फाटल्या कांय वर्सांच्यान गांवठी कंदमुळां सयत कर्नाटकांतल्या जामोटी रामनगर ह्या वाठारांतल्यान व्हडा प्रमाणात कंदमुळां दिवचलच्या बाजारात येतात। दिवाळी जातकीच ही कंदमुळां बाजारात येवपाक लागतात। अंदू मात अजून अशें चित्र दिश्टी पडना। पावसाक लागून कंदमुळाच्या पिकांचेर परिणाम जाला आसूय अशें विक्रेत्यांचे म्हणणे आसा। पावस पडलो माडी कुशी ताका लागून पण बाकीचे कणग्यो बिंग्यो कमी जाता। कश्यो पणजे आतां गिमा येयला म्हणजे पणजेच जावंक ना पावसामुळे आनी मातयेर काय आतां तितकी ओपन उरता तितक्यो पणजे होवंक आणि ह्याच्या पुढे येवपाची शक्यता कमी। कमी कमी खूब कमी पणजे 150 रुपये किलो कितें पणजे 150 रुपया किलो। आणि माडी बी बाकीची कंदमुळां बाकीची माडी 60 रुपये किलो आवळे 80 रुपये किलो म्हणजे अंदू कमी जा पण गिरायक आसा न्हू। गिरायक आसा पण आदले सारकें ना। आतां सारकें ना सारकें कडल्यान गिरायक आसा पूण म्हारग 150 रुपये करण हे बी म्हाका दिसता बाजारात ना। खूब कमी बाकीचे चुरण बी पुरण 100 रुपये किलो आसा पण हांगा म्हाका दिसता दिवचलच्या बाजारांत जास्त जांबोटी रामनगर थंयसून येता न्हू हे। पोरू भरपूर गिरायक आसता वरू भरपूर आसा म्हणूनच कमी। पण यंदा पीक कसं आहे? पावसामुळे कमी आहे यावर्षी जास्त कमी आहे कमी आहे। कमी आहे त्यापासून गिराक पण कमी आहे सगळं वाढी पण जास्त नाही पीक कमी आहे सगळं पावसाने भरपूर नुकसान केलेले आहे। पावसाने म्हणजे दरवर्षी काय दिवाळी झाली की भरपूर प्रमाणात येत होते भरपूर प्रमाणात येते यावर्षी नुकसान शेती करायला झालं आणि काही कुजून वगैरे गेल्या सगळे पुसून गेले लागलेले आहे सगळं हे खूप हे झालं गिराईक आहे गिराईक आहे गिराक पण कमी आहे पहिला सगळं गिराक पण नाही मग आता सध्या रेट काय आहे? रेट 60 रुपये किलो आहे. आणि मोठी अळूची माडी घेतली तर सगळं 60 रुपये किलोवरती देतो आहे. पण असे देत नाही तू। नाही असं देतो तुम्ही स्वतः करता तिकडे नाही आम्ही विकत घेतो दुसऱ्या देतो म्हणजे यंदा यापुढे आणखी जास्त येण्याची शक्यता नाही। नाही जास्त येण्याची शक्यता नाही। तेव्हा भरपूर विक्रोली बाजार साखळी बाजार मागसा बाजार भरपूर येत होते गाडीची गाडी भरून येत होते आता यावर्षी कमी भरपूर कमी आहे पावसाक लागो आणि ह्या अळूची माडी उभी थंयसून येता रामनगरात आणि ह्याच्या पुढे येवपाची शक्यता आसा। त्यापुढे शक्यता असा असं कमी आहात सध्या रेट किती म्हारग आसा? रेट मारू का म्हणजे आदल्या सारखे 60 ना रुपये किलो आदले हरकत ना 60 रुपये किलो असा पण आधी येत तसे अंदू येवंक ना। उन्ही येऊन ना वर्षा भरपूर ये तसे उन्ही येऊन ना उन्ही कमी आहा म्हणजे ह्यो माडी चडश्यो हांगासून येता कर्नाटकांतले जांबोटी जामोटी जांबोटी जांबोटी. रामनगर रामोटी वर्षा मातशी भरपूर ये नको तसे उन्ही ना वर्षा दिवाळी झाली काय एक भरपूर भरपूर ये उन्ही मातशी कमी आहा म्हणजे आडव्या पाऊस पडला त्याला पाऊस पडलो न्हू पुसले लोकांचे आणि पुसले बी पुसवणे बी लोकांचे गेले ताका लागून त्या मातसो कमी जाता। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।